छान वाटतं. चालले कुठे टीम? चांगले आता चालले कुठे माहितीये का? आता तिला शॉपिंग करायला चालले. हा आता आपली म्हणजे आता बघणी झाली आहे ना, पसंत आली आहे ना आपल्याला, मग थोडीफार तिला म्हणजे शॉपिंग करते. आम्हाला गिफ्ट दिलेलं आहे, आणि मला पण गिफ्ट दिलंय, काजलने गिफ्ट दिलेलं आहे. पण हा मास्क काजलला सूट झाला, हे झाला असं मॅचिंग झालं असतं. पण तिने ते पहिलं घेतलेलं आहे ना, आईच्या ब्लाउजला मॅचिंग आहे बघा. अरे वा, मॅचिंग झालं. चला. आणि आमची सासू, तुमची सासू ही बघा इकडे, ही बघा पडद्याच्या मागे बघा. बघायचा तुझ्या शिमशी बघा. भारी आहे सासू. भारी आहे. आपल्याला जशी पाहिजे होती ना माणसं तशीच आहे, हसणारी एकदम, हसणारी एकदम मस्त खुश राहणारी. आता आम्ही आलो, अजून कळी फुलली, कळी फुलत नाही होती ना, आम्ही आल्याबरोबर ती कळी पटकन फुलली, अशी उमलली. हा उमलली बघा. त्यांनी त्या स्वतःच्या तोंडातून सांगतात आहेत, उमलली अशी. भाग्यवान आहोत. चला चला चला. छत्री घ्या, कोणीतरी छत्री घ्या. मग 2 छत्र्या पाहिजे. यस, एक छत्री तुला, एक आणि एक छत्री आणि मी पिझ्झा. बघा बघा, असे फॉलो करायचे रूल्स. बघा कशी पिशवी घेऊन चालले बघा घरातून, असंच पिशवी घ्यायचे. काजल बाहेरून पिशव्या नाही मागायच्या ना. चला आता आम्ही जाऊया खाली. मी काय म्हणतो, इकडे वॉकिंग चांगली होणार आहे ना. हे आम्ही आता 2nd फ्लोअर घालून आलो. मम्मी बघा कशी चालते आणि आम्ही दोघं बघा. पाहिजे तुला सवय असेल ना, मास्क चांगले आहेत ना हे. काजल उड्या मारत जाते. मस्त आहे, पण हे पकडायला आहे ना, त्याच्यामुळे छान वाटतं. मम्मीचा आवाज एवढा आहे ना काजल की सर्व ऐकत बसेल बाजूला. माईकची पण गरज नाही. पान खाऊन या. काय पान खाऊन या. कुठे लिहिलं पान खाऊन या? लिहिलेलं आहे, येऊ नये, थुंकू नये, कृपया पान खाऊन थुकू नये. तेच तर. आता हा गेट, कॅमेरामॅन जरा पुढे धावतो. या रॉयल एंट्री होता है सासू सोनाची. बघा कसे दिसतं आम्ही सासू सुना. मुलाला पण दाखवा जरा, मुलाला पण दाखवा. दिसतंय का पण? काजला ब्लॉगिंग कॅमेरा तू पकडू शकते? पकड, हे पाहिजे दिसतंय सर्व. एकदम कम्फर्टेबल पकड, पूर्ण वरती पकडणं तरी झालं, पूर्ण वाईड अँगल कव्हर झालं. आज मग काजल काय काय घेणार आहे तू? आज माझी शॉपिंग आहे, एंगेजमेंटची शॉपिंग. काय काय घेणार एंगेजमेंटच्या शॉपिंगसाठी? बांगड्या आणि गळ्यातलं हिरवा चुडा लागतो ना, हिरवा चुडा. तिचा मेजर पाहिजेच असतो ना चुड्यासाठी. म्हटलं तुला घेऊनच तुझी शॉपिंग करते. तू आपलं गेट असंच सांगितलंय का? आमचं गेट असं नाही आहे. काजल गेट आवडतो का असं? कुत्राला पाहिजे, कुत्राला नाही घाबरत. आमची काजल घाबरत नाही. डॉगला घाबरत नाही ना. आपल्या गावाला किती बुबू आहेत, 4 बुबू आहेत. चला. पण असं गेट आहे ना, आपलं पण गेट लावायचं आहे रत्नागिरीला. आम्ही गेट लावेल तेव्हा तुम्हाला दाखवू. इकडची एरिया बघा. ही कुठची एरिया जरा कमेंटमध्ये सांगा. आम्ही तर सांगितली नाही ना अजून. तुम्ही सांगा बघून काय ही एरिया कुठली आहे ती. रस्ता दाखवतो बघा. हे घे. तुला आता घे, तुला 1 डझन याच्यातले. म्हणजे तुला नंतर फिक्स भर, इथे येऊन मग भर तुझ्या मापाची आरामात. आहे ना, ती घालून बघितली मध्ये जाते ना. 1 डझन वर 1.25 डझन लागतो ना. आता घालते ती हातात नाही.
छे का है वो 6 का 7 21 तारीख 21 काय नाही नाही मला ते- तारीख बोलते आता बोर्ड लावूया का बाहेर? हो हां बोर्ड लावूया आपण आणि काय अजून काय ज्वेलरी? त्याला ते काय म्हणून बोलली ते गोल्डन केक आणि मध्ये एकच घे छान आज नाही 2 लागतील ना हां 4 चारचा सेट आपला अरे वा ते घातल्यावर मग छान दिसतात. घातल्यावर काय मग असली वाटतील ते. हे छान आहेत बघ. हे वाले हे छान आहेत. हे छान आहे इयरिंग्स बघ किती तुम्ही. अशा डिझाईन आहेत ते जरा चालू. काजल आता काय बघते? काय रेंज गळ्यातलं सेट ते 250 पुढे 250. आता कसं टार्कमध्ये अरे वा नको लावून छान वाटतं. तसंच आहे तू ह्याला फक्त खाली आहे जरा असं थोडंसं ते असं आहे ना? छान वाटतं. असं ते फंक्शनसाठी हे चांगलं हां छान वाटतं. आणि भारी. कानातले पण छान आहेत मॅचिंग आहेत का ते? हां तसं. सेटवरती फ्री. हां. घालून बघ तुला वाटलं. नाही काढावे लागतील ना हां. नको असे बरोबर वाटतात दिसतात आहे बघा. घालून म्हणजे छान वाटेल शेड नाही शेड नाही हे काय घेते? लूज पावडर लूज पावडर फाउंडेशन नंतर लावायचं असतं ते नाही. आता जास्त टाका. आता खायचे का मावशी? उद्या खायचे आता खायचे आता खायचे आता खायचे. तयारवाले घ्या ना. नाही ते नको नरम नरम तेच पाहिजे. काढा खायचे. हा कडकच राहू. मम्मी घेणं स्मार्ट. फ्रूटच्या व्हरायटी बघ ना यांच्याकडे किती आहेत ना. नाही हां सीताफळ खात नाही. सीताफळ आम्ही बंद केले बाबा. किडे किडे हां छोटे छोटे. सफेद दिसत नाही. हो हा आलो बाबा एकदाची. स्पेशल कॅमेरामॅन बोलवलेला आहे. घर कुठे काजलचा तो बघा. तो नाही आहे तू नाही कारण इकडे कन्फ्युजन होतोय. काजलला मला कुठून आणते काय माहिती. शॉर्टकट चला फॅनचा जरा आवाज येईल. कसं वाटतं मम्मी? मस्त वाटलं. पाऊस पण आहे ना. आणि 3rd फ्लोअर चढून कसं वाटलं? ते भारी वाटलं. ॲक्सेस होते ना इकडे चांगली. वरती खाली गेली की ट्रेडमिलची गरज नाही. तर आपलं वरती टेरेसवर कसा जातो गावाला टेरेसवर येते तसं नको. चल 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 बंद. 6 मिनिटं अजून बाकी आहे. हलते का काजल तू? काय नाही आलता जाण्याची ताईसारखं. ताई सारखी हालतच असते. जशी गाडी हलते तशी माणसं हलतात. आप क्या कहना चाहती हो? असं विचार स्वतःकडे भूक लागली का कोणाला भूक भूक तर कधीच लागली. थोडा थोडा लग रही है. थोडा तुमच्याकडे वास अंधार आहे आहे का? का? वास? हो. तुमच्याकडे थोडा अंधार वाटतोय. आम्ही लाईट लावतो हे बघा आम्ही लाईट लाईट लावतो लावत आहे. लाईट आहे इथे LED लाईट आणि आहे आता असा घेतलाय ना. असा पकड पकड पकड. लाईट लागलेली हे आहे. बघ डायरेक्ट असं फिरवलंस ना
असं घेतलंस असं मारलंस की म्हणजे आमच्याकडे मारलंस बरोबर तुमच्याकडे आणि असं फिरवलंस माझ्याकडे पकड माझी टिकली निघाली. ते पण दाखव ना त्याच्यामध्ये. हा शॉट टाकणार तुझा. बरोबर पकड कॅमेरा. ती माझ्या पोटाला चिपकते. हा इकडं आला. अरे वा वा काय चाललंय? कॅमेरा मिरर समजून वापरते. पांढरी टिकली. पांढरी आहे ती. हा, म्हणून ती लागली नाही बरे झाली. चलो कोई तो कॅमेरा पकडने वाला आ गया. आता तुम्ही पांढरी टिकली लावायची नाही. आता तुमचे हात पण दुखणार नाही. आराम अरे वा, तुम्हाला. वा, वा. आता आणि तुम्ही सुद्धा येणार व्हिडिओ मध्ये. हा. आता तुम्ही इथे ऐका. बोला. आजपासून तुम्ही पांढरी टिकली लावायची नाही, कारण पांढरी टिकली लावताना ती टिकली खाली पडलेली आहे. त्याचा अर्थ देवाने तुम्हाला सांगितलेला आहे आजपासून तुमचा लागेबंधू एकदम जाम झालेला आहे. त्यामुळे तुम्ही लाल टिकली लावावी. हो. आशीर्वाद घ्या हो. बाबांचा. 21%. बाबांचा आशीर्वाद मोठे घेतलेला बाबा आहे. इथे आलेले आहेत. नाही त्यांच्याकडे नॉलेज आपल्या आहे. हातातून पडते, ती आपण करू नये. आमच्या सासूंकडे नॉलेज आहे जरा हो. हे कसली काय म्हणतात ज्योतिष विद्याची. हो, आपण जरा त्याची जास्त त्याची- नाही, तुम्ही काही प्रश्न आता बघा विचारू शकता. इकडे आता तुम्ही आता तुमचे पाय पडायचे थांबा. ते जरा लाईट गेली ना त्या दिवशी मला सासूंनी नॉलेज दिली होती एक गोष्टीची की समजा आपण पाय पडतोय ना कोणाच्या हो. तर पाय पडणाऱ्यांनी ईस्ट कडे फेसिंग असावं Yes. है ना म्हणजे समजा मी पाय पडतो आमच्या सासूंचे तर ईस्ट कडे मी बेंड होणार म्हणजे आशीर्वाद देणार ते वेस्ट कडे होणार ही पण नॉलेज ही नॉलेज कोणी दिली सासूने. हा. वा. आणि तुम्हाला काय बालका प्रश्न विचारायचे आहे ते तुम्ही विचारू शकता. आमचे बालक ते कॅमेरा तिकडेच असे उभे आहेत घेऊन. बाबा तिथे जरा बाबा- टेका घेतलाय. आपले बाबा आहेत ना बाबांकडे कॅमेरा मारतच जरा नाही. टेका घेतलाय. हे बघा. टेका घेतलाय. टेका घेतलाय. म्हणजे भिंत हालायला नको ना म्हणून दमली बिचारी. नाही बसतो जरा. सकाळपासून राऊंड मारून आज आज काजलची हाईट बघ हे बघ ह्याची हाईट इकडे उभी राहा इकडे उभी राहा हे दिवसेंदिवसेला वाढत आहे. इकडे उभी राहा इकडे उभी राहा आता काजल तुझ्या बरोबर कानाला लागणार ते माझं डोकं इथं हे इथे. हा मग ते हाईट वाढणार ना कानाला त्याचं लागतंय कानाला. कानाला लागत आहे. हे कोणी बनवलं काजल मी काजलनी बनवलेले आहे. छान छान पीछे कांच है पाठी काच आहे. कधी लो पण तो टिकोय कुठे आराम सर थोडा मारी जा हलका सा मार हलका हलका हे बघ, तुला बसायला टिकोय मध्ये घे टिकोय मध्ये घे ते इकडे ठेवा जरा. टिकूला बसायला लाइटें लावायचे ना सर्व रख दो आप रख दो इसका हाँ ये देखो जो लगा दो आप तो कपाट बघितला का त्यांच्या ह्याच्यात नाही कसं काय? कपाट बघचाल ना एक मिनटं ठीक आहे मम्मी ते आपल्या नवीन सुनेसाठी मस्त आहे ना लाल मस्त आहे खरं. आणि इकडे नवीन लुक बघा कसं वाटतंय ना हे आवडला ते. हँड सॅनिटायझर लावा बाबा आणि बघा नवीन लुक कसं वाटतंय हा. बस बस सॅनिटायझर लावलेला आहे जरा फॅन ऑफ करतो आवाज येईल ना आता बघा ते लास्ट टाइम आपण गेलो होतो मग मी उल्हासनगरला मी गेलो होतो ना उल्हासनगरला आता हा बेड बघा ह्याला दिवाण म्हणतात आणि हा दिवाण मला 3,800 रुपये आणि हाच दिवाण आपण जेव्हा मार्केटला विचारतो ना तर मार्केटमध्ये 6,500 सांगतात 6,500 तुला सांगितले ना. आणि ते पण असं वुड नसतो बघा हा वुडन आहे बघा चांगलं आहे पण खोलून दाखव मजबूत आहे. म्हणजे 3,800 म्हणजे 3,800 ला मला पडा सर्व खोलायची गरज नाही एका एका बाजूनी खोलायचं आहे बघ. इकडून पण आहे ना तिकडे पण आहे मोठ्या पूर्ण जागा हा. इकडून नाही, पण उभू शकतो म्हणजे कसं माहितीये दरवाजे अर्धे अर्धे आहे हम्म. खाली ओपन सर्व आहे. हे बघा दिसतंय हा, बस एक खोलायचं आहे. हा एक खोलायचं हे झालं 3,800 रुपयाचं MRP आहे मार्केटमध्ये 6,500 आता मी बसते. ठीक आहे आणि हे टिपॉय बघ माझ्या ह्याच्यात 8 दिवस वांदे झाले होते खाली बसायचे. हा काय मस्त. आणि हा टिपॉय आहे Amazon वर ह्याची प्राइस आहे 1,200 रुपये मी प्राइस काढली ह्याची 1,200 रुपये
मला आहे उल्हासनगरवरून पडला 1000 रुपयाला. म्हणजे टोटल 3000 वाचले माझे या दोघांमध्ये. 3000. आणि डिलिव्हरी माझी 900 रुपये लागले. म्हणजे समजा एवढा मागून डिलिव्हरी देऊन पण 2000 रुपये माझी सेव्हिंग झाली मग है ना. तुम्ही पण बघा असं कुठून ना कुठून असं सेव्हिंग करूनच आणि मागवा. याचं आहे फायबर सारखं. हा फायबर आहे, चांगला आहे. फायबर आहे ना, छान वाटतं ना बसायला. छान वाटतं. म्हणजे आता कोण पाहुणी आली पाहुणे ना आपल्याला टेस्ट करायला ते इकडे असं चांगलं आहे ना ठेवायला. आणि छान आहे मटेरियल. अमेझॉनची लिंक देतो तुम्हाला याची. दिलला ते माहितीये ना, एक दिवशी आलेले नको काढायला तसं वाटलं. घाबरले, तिला तसं वाटलं. ये बाबू ये, ती बारी ये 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 माझी बाबू. आता ह्याची ना मी तुम्हाला अमेझॉन लिंक देतो, तुम्ही बघू शकता हे वाला आहे ना. अरे दिलू, एक दिल पण एक टेस्ट करते, बरोबर आहे काय. अरे वा दिलू. आता ती याच्यावर ना याच्यावर येईल. दिलूचे पण वांदे झाले होते. पण हे आता लुक छान वाटतंय मम्मी असं घराचं. ती अरे वा वा वा, म्हणजे बाबूसाठी आहे ते. छान वाटतं हे पण बघायला असं. मस्त घर आता जरा छान वाटतं इकडनं बघा. आता याच्यावर काय माहितीये, आज गादी बनवायला लागेल छोटीशी. आणि हे बघा वूड कधी कधी ना फसवतात माणसं. ते हे देतात काय म्हणतात, प्लास्टिक एक भुसावाला देतात ते मम्मी. भुसावाले असतात ना प्लाऊडचे. व्हिडिओ आता याच्यावर येईल बघू, आता याच्यावर येईल बघ. जा बाबू जा, तुझ्यावरती जा. एक एक चेक करते. ये ये जा. ये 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 ये. अरे तुझ्यासाठी जायते, माझ्या बाबूसाठी आहे. तर इथे बघा काय चालू इकडे, पीठ मळते. पीठ. आणि या स्क्रीन आपल्याला कसं दिल नाही दिसली होती ना. आणि आता तुम्ही व्हिडिओ तर बघितलात. आता पुढे पुढे काय काय होणार आहे ते पण मी तुम्हाला सांगतो, म्हणजे तुमच्यात तेवढी एक्साइटमेंट राहील, बरोबर ना. आता आपण त्यांच्या घरी गेलो होतो ना, आता काजल आणि त्यांची फॅमिली पूर्ण आपल्या घरी येणार आहे. अजून काय काय करणार आहे आपण इकडे, घर बघायला येणार आहे. घर बघायला येणार आहे. आता माझा बर्थडे पण येतोय, ते पण सेलिब्रेट करणार आहे. आपले 4 लाखचे सेलिब्रेशन पण राहिलेलं आहे, तेही सुद्धा करायचं आहे. आपल्याला शॉपिंग पण करायची आहे. अजून आवाज येतो तुम्हाला टक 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 टक. वरच्या रूममध्ये कन्स्ट्रक्शन पण चालू आहे, ते पण म्हणजे तुम्ही पण वरचा रूम बघितलात नाही ना अजून. आता जेव्हा काजल येईल तिच्यासोबत तुम्हाला वरचा रूम पण दिसेल ना कसं बनवलेलं आहे. हे सर्व पुढचे ब्लॉग्स येणार आहेत. आता अजून काय, असेच बघत राहा, हसत राहा, मस्त मजेत राहा. हां. आणि काय काय करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. हां, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक पण द्या. आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टसाठी थँक्यू.